वेलकम टू रश्मीच रसोई। आज मी तुम्हाला क्रिसमस स्पेशल एगलेस कलकलची रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। क्रिसमस स्पेशल कलकल बनवण्यासाठी आपण 1 कप मैदा घेतला आहे। पाव कप म्हणजेच 1/4 कप रवा यूज करणार आहोत। 1/4 कप आपण हे मेल्टेड घी म्हणजे तूप असं हे विरघळून घेतले आणि मगच मेजर केले। नंतर 1/3 कप पावडर शुगर यूज करणार आहोत। दूध गरजेप्रमाणे, अगदी पिंच ऑफ सॉल्ट आणि 1 चमचा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट यूज करणार आहोत। आणि ह्या कलकलला शेप देण्यासाठी हे बघा, आपण हा स्टेनर घेतला, हा यूज करू शकतो किंवा नवीनच ही फणी घेतली, ही फणी आहे ना, ही यूज करून पण खूप छान कलकल होतात। म्हणजे जुन्या पद्धतीने ह्या फणीवरच हे कलकल बनवले जायचे किंवा हा फोक पण आपण यूज करू शकतो। अशा ह्या तिघांपैकी कोणती वस्तू तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यांनी कलकलला शेप देऊ शकता। सर्वात आधी कलकल बनवण्यासाठी तूप आहे ना, आपण विरघळून घेतले म्हणजे मेल्ट करून घेतलं आहे। जेवढं तूप आहे तेवढाच रवा आहे, पण तूप आहे ना विरघळून नंतरच मेजर करायचं आहे, कारण का तुपाचं प्रमाण खूप जास्त पण होता कामा नये। आता हा रवा आहे ना, हा तुपामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित असं ना त्याला मिक्स करायचं आहे ॲड केल्यानंतर। आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी थोडा तो रवा आहे ना त्या तुपामध्ये फुलू द्यायचा आहे। मिक्स करून झालाय, आता मी हे झाकून ठेवते। एक 7-8 मिनिटं झालीत, रवा आपण तुपामध्ये भिजत ठेवलाय। तोपर्यंत आता आपण हे ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊया। 1 कप मैदा घेतलाय किंवा वजनी 200 ग्राम मैदा आहे। मैदा आपण स्टर करून घ्यायचा आहे। मैदा चाळून घेतली की ही जी साखर आहे ती ॲड करूया। साखर पण व्यवस्थित चाळून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता कसे ह्याचे ग्रॅन्युल्स राहिलेत। व्यवस्थित चमच्याने आपण ह्याला स्मॅश करून ही चाळून घेणार आहोत पूर्ण। हे बघा, पिठी साखर पण छान आपण चाळून घेतली आहे। आता ह्यात आपण अगदी थोडंसंच मीठ घालणार आहोत। मीठ आवर्जून घाला, कारण का जेव्हा आपण कोणतीही गोड वस्तू करतो अगदी किंचित मीठ असलं ना का त्याची चव खूप छान लागते। व्यवस्थित हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे। आता ह्याच्यामध्ये जो रवा आपण भिजत ठेवलेला तुपामध्ये हा ॲड करून घेऊया। हे बघा, रवा छान भिजला गेलाय। आता हा ॲड करते मी ह्याच्यात। रवा ॲड केल्यानंतर व्यवस्थित ह्याला ना आपण मिक्स करून घ्यायचं आहे। सुरुवातीला चमच्यानीच करते मी मिक्स, नंतर हाताने अगदी चोळून रवा आणि मैदा एकत्र करायचा आहे। म्हणजे नाही का, साठ्याच्या करंज्या करताना कसं आपण तूप असं चोळून घेतो, व्यवस्थित ना असं पूर्ण मैद्याला तो तूप आणि रवा लागला जाईल असं आपल्याला हा चोळून घ्यायचा आहे। हे बघा, रवा, मैदा, तूप आणि साखर व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलंय। म्हणजे ह्याचा ना असा गोळा व्हायला हवा, असं हे मिक्सचर व्हायला हवं। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपण ह्याच्यात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत। व्हॅनिला इसेन्स आवर्जून घाला तुम्ही, कारण का त्याने खूप छान फ्लेवर येतो। नंतर ह्याच्यामध्ये थोडं करून दूध ॲड करूया। खूप पातळ किंवा खूप घट्ट असं हे पीठ नाही मळायचं, अगदी आपण चपात्यांना मळतो ना तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे। गरज लागेल तसं आपण हे दूध यूज करणार आहोत। हे बघा, छानसा हा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतला। म्हणजे अगदी चपातीचं पीठ मळतो ना त्याच कन्सिस्टन्सीचा हा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतला आहे। आता झाकण ठेवणार आहोत आणि एक 15 मिनिटं तरी ह्याला रेस्ट करणार आहोत। म्हणजे ह्याच्यात जो आपण रवा ॲड केलाय ना तो व्यवस्थित फुलला जाईल। 15 ते 20 मिनिटं झालेत हे पीठ आपण सेट करण्याकरता ठेवलेलं।
आता थोडंसं मळून घेऊया। हे बघा, मगाशी आपण पीठ मळलं तेव्हा थोडं नरम होतं, म्हणजे चपातीसारखं। आता खूप कडक नाही, पण रवा फुलला गेलाय, त्यामुळे अगदी आपल्याला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीचं झालं। फक्त आता पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट डो आपल्या हाताला लागेल ना असं व्हायला हवं। पीठ आता व्यवस्थित आपण मळून घेतलंय। ह्याच्यातला आपण एक छोटा गोळा काढून घेऊया आणि व्यवस्थित त्याला मी असा राऊंड करून घेते। आता एक चॉपिंग बोर्ड किंवा पोळीपाट घेणार आहोत। ह्याच्यावर हा गोळा ठेवला का हाताने आहे ना असा त्याला लांब लचक करून घ्यायचं आहे आपल्याला। आता 1-1.5 इंचाचे आपण हे असे कट मारून घेणार आहोत ह्याला। जर सेम मेजरमेंटचे आपल्याला बनवायचे असतील तर हे बघा असं अंदाजाने। बघा असे हे कट मारून घेतलेत। आता ह्यातला एक पेढा आपण उचलायचा आहे। हाताने व्यवस्थित आपण ह्याला असं राऊंड करायचं किंवा ओव्हल शेप करायचा आहे। हे बघा असं राऊंड केलं ना का हाताने असं दाबून घ्यायचं। आता सर्वात आधी मी तुम्हाला हा स्टेनर घेऊन दाखवते। हे बघा हाताने असं ह्याला पापडीसारखं दाबून घ्यायचे। नंतर आपण हा स्टेनर घेतला आहे, ह्या स्टेनरला आहे ना असं हे प्रेस करायचं, म्हणजे ह्या खालच्या रेषा आहेत ना त्याची डिझाइन त्याच्यावर यायला हवी आहे। असं प्रेस केलं का हे बघा हळूहळू ह्याला असं ना आपण फोल्ड करून घ्यायचे आणि टाइट फोल्ड करायचं, म्हणजे ते तेलात उघडणार नाही असं। ही बघा ही अशी आपली कलकल रेडी होते, पण ह्याच्यावरच आहे ना मी थोडं ह्याला असं गोल फिरवून घेते, म्हणजे तेलामध्ये उघडू नये म्हणून। आणि हे बघा अशी ही कलकल एक रेडी झाली आहे। तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसते। आता आणखीन एक तुम्हाला मी फणीनी दाखवते। पुन्हा आपण हा एक पिठाचा गोळा घेतलाय, त्याला असं पापडीसारखंच राऊंड करून घ्यायचे। तुम्ही डायरेक्ट फणीवर प्रेस केलं तरी चालेल, पण मी ना मुद्दाम हातावरच करते, म्हणजे इझी पडतं आपल्याला। खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही ठेवायची। हे बघा पुरीसारखी। नंतर ही जी फणीची मोठी बाजू आहे ना, मोठे दात आहेत, तिकडे अशी ही ना ह्याला प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला। प्रेस करून घेतलं का हळूहळू ह्याला आपण तसंच फोल्ड करायचे। हे बघा, आणि नंतर ही जी बाजू असते ना व्यवस्थित ही ना दाबून घ्यायची, म्हणजे ही ना तेलात उघडता कामा नये। अशाच पद्धतीने तुम्ही फोकवर पण करू शकता। आता मी हे कलकल बनवून घेते, नंतर फ्राय करायला घेणार आहोत। तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून ह्या स्टेनरवरच मी हे केलेत, म्हणजे ना अगदी हे फोल्ड करायला इझी पडते। आणि हे बघा मी ना हे झाकून ठेवलेले ह्याच्यात, म्हणजे कडक होणार नाहीत वरून। आता हे रेडी झालेले कलकल आपण फ्राय करायला घेणार आहोत। लो फ्लेमवरच मी तेल गरम करत ठेवलेलं, आपण चेक करून घेऊया तेल गरम झालंय का। हे बघा तेल आपल्याला पाहिजे तसं खूप हाय नाही आणि खूप लो पण नाही। पिठाचा गोळा घातल्याबरोबर लगेचच तो वरती आला, पण जास्त करपला गेला नाही किंवा जास्त असा बॉइल्ड पण नाही झालाय। आता आपण ह्याच्यामध्ये कलकल सोडणार आहोत आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम सुरुवातीला लोवरच ठेवायची आहे, कारण का ते आपल्याला व्यवस्थित शिजले जायला हवेत। आता जेवढे ह्याच्यात मावतील तेवढे आपण कलकल ह्याच्यात सोडूया।
आता हे तेलात सोडल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत। गॅसची फ्लेम मी लोवरच ठेवली आहे। हे बघा एक 4 ते 5 मिनिटं लागली आहेत आपल्याला एक पार्ट हा फ्राय करून घ्यायला आणि कलर पण बघा किती सुंदर कलर आला ह्याला। आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम वर करते। मीडियम फ्लेम वर ह्याला छान आलटून पलटून घेऊया। हे बघा मिनिटभर झाला आपण ह्याला असं पलटून घेत होतो। आता ह्याला काढून घेऊया। हा स्टेनर घेतलाय, व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता किती सुरेख कलर आला ह्या कलकलला। हे बघा पुन्हा गॅसची फ्लेम अगदी लोवर करते किंवा स्विच ऑफ करते, म्हणजे तेलाचं टेम्परेचर थोडं लो होईल। आणि हे बघा किती छान डिझाइन पण आलीत, कुठलीच कलकल आपली ओपन नाही झाली आहे, अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे। आणि बघूनच तुम्हाला कळेल थोडं पण ह्याला तेल लागलं नाही, म्हणजे ऑइली नाही दिसत। आता हे मी स्टेनरमध्ये असंच ठेवते आणि तेलाचं टेम्परेचर थोडं कमी झालं का बाकीचे कलकल आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत। हे बघा पुन्हा आपल्याला हवं त्या टेम्परेचरचं तेल झालं आहे। आता पुन्हा ही सेकंड बॅच सोडते मी तेलामध्ये। हे बघा सेकंड बॅच पण फ्राय होत आली आहे। पुन्हा गॅसची फ्लेम मी मीडियम वर करते आणि ही फर्स्ट बॅच आहे ह्या प्लेटमध्ये काढून घेते। आणि आता हे थोडे उलट पालट केले का हे कलकल देखील आपण काढून घेणार आहोत। आणि अशाच पद्धतीने उरलेले कलकल आपण फ्राय करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व कलकल आपले फ्राय करून झालेत। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ही लास्ट बॅच पण आपण स्ट्रेनरमध्ये काढून घेणार आहोत। अगदी ख्रिश्चन लोक बनवतात सेम तसेच हे कलकल रेडी झाले आहेत। आता हे रेडी झालेले कलकल आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि क्रिस्पी असे तयार झालेले हे कलकल आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। हे बघा अगदी बिस्किटासारखे एकदम खुसखुशीत असे हे कलकल तयार झाले आहेत। आता हे तयार झालेले कलकल आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत। तुम्हाला पण जर मी बनवलेलं क्रिसमस स्पेशल असे हे कलकलची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी या क्रिसमसच्या सुट्टीत मुलांसाठी खास हे कलकल घरी तयार करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कलकल कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेला हा कलकलचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।